हॅलो फ्रेंड्स, ज्योतिष स्वाद या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत मार्केटमध्ये गाड्यावर भेटतात तसे क्रिस्पी असे कोबीचे मंचुरियन। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वप्रथम मी इथे एक वाटी बारीक चिरलेला कोबी घेतला आहे। यात आपल्याला अर्धी वाटी मैदा व 2 चमचे कॉर्नफ्लोर घालून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर चवीपुरतं मीठ व तुम्हाला हे मंचुरियन थोडेसे तिखट हवे असतील तर थोडीशी लाल मिरची तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकतात। मी इथे अर्धा चमचा बारीक केलेली लाल मिरचीची पेस्ट टाकली आहे। त्यानंतर मी थोडासा फूड कलर घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालत याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे। तर अगदी भज्यांना बनवतो त्याप्रमाणे आपल्याला बॅटर बनवायचं आहे। तुम्ही बघू शकता इथे आपलं बॅटर तयार आहे। तर तेल अगदी कडकडीत गरम करून त्यात आपल्याला असे छोटे छोटे मंचुरियन सोडून घ्यायचे आहे। अतिशय इझी अशी ही रेसिपी आहे। तर मी हे सर्व मंचुरियन तेलात सोडून घेते। तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। तर इथे आपले सर्व मंचुरियन तेलात सोडून झाले आहे। आपल्याला झाऱ्याच्या मदतीने त्याला असं हलवत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळानंतर। तर तुम्ही इथे बघू शकता आपले मंचुरियनचा कलर चेंज झाला आहे आणि अतिशय क्रिस्पी असे मंचुरियन तयार आहे। चला तर मग आता आपण त्याला बाहेर काढून घेऊया। अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।